नमस्कार, स्वागत आहे तुमचं शाश्वत अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला। तर बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचे 2-3 दिवसापासून सलग प्रश्न सुरू आहेत की जी ग्रुप सी ची मेन्सची जी परीक्षा आहे त्याची स्किल टेस्ट केव्हा होऊ शकते किंवा त्याची जी सेकंड आन्सर की फर्स्ट आन्सर की तर आधीपासून आलेली आहे, तर आतापर्यंत कदाचित सेकंड आन्सर की ही यायला पाहिजे होती। मग सेकंड आन्सर की केव्हा येईल किंवा आता पुन्हा निवडणुका सुद्धा तोंडावर आलेल्या आहेत, तर निवडणुकांमुळे किंवा निवडणुकांच्या होणाऱ्या आचारसंहितेमुळे आपले जे स्किल टेस्ट आहे किंवा येणारे जे आन्सर की आहे त्याच्यावर काहीतरी परिणाम होईल का, याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांची विचारणा होत आहे। कंटिन्यू कॉल किंवा कमेंट्स मध्ये सुद्धा ते विचारणा होत आहे। तर त्यावर बघा त्यावर म्हणूनच मी एक विचार केला की आपण एक व्हिडिओ बनवून तुम्हाला पूर्ण ही जी प्रक्रिया आहे ही पूर्ण प्रक्रिया आपण आज तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे। एक्झॅक्टली ग्रुप सी मध्ये सेकंड आन्सर की केव्हा येणार आहे, स्किल टेस्ट केव्हा होणार आहे आणि आचारसंहितेचा त्या स्किल टेस्टवर किंवा येणाऱ्या आन्सर कीच्या तारखेवर काही परिणाम होईल का। ओके, तर चला डायरेक्ट आपण सुरुवात करूया। बघा, सगळ्यात पहिले आता जसं आपल्याला माहिती आहे स्किल टेस्ट होणार आहे किंवा जी येणारी सेकंड आन्सर की आहे, पण त्याआधी आपल्याला एक प्रोसेस माहिती पाहिजे की आपण ग्रुप सी ची जी परीक्षा आहे ही पूर्ण पद्धत काय आहे। कारण जेव्हा पद्धत माहिती असेल तेव्हाच आपल्याला कळेल की एक्झॅक्टली कोणत्या गोष्टी केव्हा घडतात, हे आपल्याला माहिती असण्यासाठी एक लक्षात ठेवायचं आहे। संपूर्ण पद्धत काय असेल हे आपल्याला सगळ्यात पहिले बघायचं आहे की संपूर्ण पद्धत काय असेल। आपल्याला माहिती आहे सगळ्यात पहिले पूर्व परीक्षा होत असते जी आपली 30 एप्रिलला झालेली आहे, नंतर मुख्य परीक्षा होत असते जी आपली 17 डिसेंबरला झालेली आहे, नंतर फर्स्ट आन्सर की येणार। फर्स्ट आन्सर की ही आपली 9 जानेवारीला आलेली आहे। ओके, 9 जानेवारीला आलेली आहे। आता सेकंड आन्सर की यायची बाकी आहे, नंतर सेकंड आन्सर की नंतर आपली स्किल टेस्ट होईल। याबद्दल हे विद्यार्थी बऱ्याच वेळा संभ्रमात असतात की पहिले सेकंड आन्सर की येईल आणि नंतरच तुमची स्किल टेस्ट ही होणार आहे। ओके, स्किल टेस्ट झाल्यानंतर एक ऑप्टिंग आउटचा ऑप्शन दिला जातो, तो काही काळ त्यामध्ये जाईल। नंतर वेटिंग लिस्ट, नंतर आपली एक वेटिंग लिस्ट प्रकाशित करण्यात येते। आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना स्किल टेस्ट नसते, स्किल टेस्ट जे विद्यार्थी देत नाहीत, जसं प्रकल्पग्रस्त झाले, प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांना म्हणा किंवा भूकंपग्रस्त विद्यार्थी ज्यांना स्किल टेस्ट ही अनिवार्य नाही, अशा विद्यार्थ्यांना भूकंपग्रस्त म्हणा किंवा प्रकल्पग्रस्त, ओके, एकतर प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त हे जे विद्यार्थी राहतील, या विद्यार्थ्यांना ज्यांना स्किल टेस्ट द्यायची नाहीये त्यांच्यासाठी सेकंड आन्सर की झाल्यानंतर त्यांचा जो रिझल्ट आहे हा होल्ड करून ठेवला जातो। जो त्यांचा रिझल्ट आहे हा होल्ड करून ठेवला जातो आणि डायरेक्ट त्यांचं वेटिंग लिस्ट किंवा डायरेक्ट रिझल्ट मध्ये नाव येते, कारण स्किल टेस्ट ही त्यांच्यासाठी ठेवलेली नाहीये। स्किल टेस्ट साठी त्यांना कंपल्सरी नसते। ओके, आणि तसं जर पाहायला गेलं तर आपलं जशी सेकंड आन्सर की येते, नंतर स्किल टेस्ट होईल, नंतर ऑप्टिंग आउट, नंतर वेटिंग लिस्ट। आणखी एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे, ही जी पूर्ण प्रोसिजर आहे यामध्ये वेटिंग लिस्ट लागल्यानंतर जेव्हा रिझल्ट लागणार आहे तर हा काळ म्हणजे खूप मोठा काळ असतो। जवळपास वेटिंग लिस्ट आल्यानंतर 6 महिने लागतात ही वेटिंग लिस्ट क्लिअर होण्यासाठी। ही वेटिंग लिस्ट क्लिअर होण्यासाठी किती महिने लागतील, तर जवळपास 6 महिन्यांचा कालावधी इथे आपला लागत असतो। ओके, तर ही झाली आपली ओव्हरऑल प्रोसिजर। पहिले पूर्व परीक्षा होईल, नंतर मुख्य परीक्षा, नंतर फर्स्ट आन्सर की, नंतर सेकंड आन्सर की ही येणार आहे। ओके, तुम्हाला फक्त हे 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की पहिले सेकंड आन्सर की येणार आहे तुमचे, नंतर स्किल टेस्ट होईल। ओके, चल आता आणखी एक महत्त्वाचे आता आपले प्रश्न घेऊ आपण की एक्झॅक्टली सगळ्यात पहिले सेकंड आन्सर की केव्हा येईल हे आपण बघू। कारण पहिले सेकंड आन्सर की येणार आहे ना, आपण इथे पाहिलं। ओके, आपण इथे पाहिलेलं आहे की सगळ्यात पहिले आता सेकंड आन्सर की येईल आणि नंतर स्किल टेस्ट होणार आहे, म्हणून आपण बघू सगळ्यात पहिले की सेकंड आन्सर की केव्हा येईल। सेकंड आन्सर की केव्हा येणार आहे बघा, फर्स्ट आन्सर की आलेली आहे आपली। फर्स्ट आन्सर की कितीला आली आपली, 9 जानेवारीला। आणि जवळपास एमपीएससी चे जर आतापर्यंतचे पूर्ण पॅटर्न पाहिले, आता मी जे तुम्हाला सांगणार आहे की सेकंड आन्सर की केव्हा येईल किंवा स्किल टेस्ट केव्हा होईल, तर हे काही आपलं काय म्हणतात त्याला, असं काही मी हवेत गोष्टी करणार नाहीये। तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा पुरावा देईल। आतापर्यंत एमपीएससी ने जेवढे पेपर घेतलेले आहेत त्याच्यामध्ये फर्स्ट आन्सर की नंतर जवळपास 50 ते 60 दिवसात सेकंड आन्सर की प्रकाशित करण्यात येते। ओके, मग आपण जर पकडलं की 9 जानेवारी पासून 50 ते 60 दिवस जर आपण पकडले तर एक्सपेक्टेड आहे की मार्च मध्ये
जवळपास मिडल ऑफ द मार्च किंवा एंड ऑफ द मार्च तुमची सेकंड आन्सर की येईल. आता हे काही मी स्वतः भाकीत केलेलं नाहीये किंवा एक स्वतःचं काय म्हणतात प्रेडिक्शन नाहीये, तर हा लावलेला अंदाज आहे आणि पूर्ण डाटा जमा करून आणि पूर्ण माहिती काढून लावलेला अंदाज आहे. ओके, तर बघा सेकंड आन्सर की जवळपास अंदाजित आहे हे. अंदाजाने जर बघितलं तर सेकंड आन्सर की जवळपास मार्च मध्ये येईल. चलो, आणखी एक प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे ते म्हणजे स्किल टेस्ट केव्हा होईल. कारण स्किल टेस्टची बरेच विद्यार्थी रोज तयारी करत आहेत, पण ही तयारी करायची कधीपर्यंत, बरोबर. स्किल टेस्टची तयारी करायची कधीपर्यंत, तर पहा सगळ्यात पहिले आता याचं काय करणार आहे आपण पूर्ण अनालिसिस करू. जसं आपला जर एखादा पेपर असला तर आपण काय करतो, जर तुम्हाला कंबाईनचा पेपर द्यायचा आहे, तुम्ही कंबाईनचे सगळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघसाल आणि नंतर त्याच्यावरून समोर कसा पेपर येईल हे तुम्ही अनालिसिस करणार आहे. ओके, तर तसंच आपण आज अनालिसिस करणार आहे की स्किल टेस्ट केव्हा होईल. हे अनालिसिस करण्यासाठी आपल्याकडे मागचा थोडा डाटा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, बरोबर. बघा स्किल टेस्ट जी आहे ही जवळपास 2021 पासून सुरू झाली. 2021 हे पहिलं वर्ष होतं की ज्यामध्ये स्किल टेस्ट घेण्यात आली. म्हणजे आता 21 आणि 22 दोनच वर्ष झाले की ज्यामध्ये स्किल टेस्ट ही कंडक्ट करण्यात आली. म्हणजे आता जवळपास आपलं तिसरं वर्ष आहे, तिसऱ्यांदा स्किल टेस्ट ही कंडक्ट करण्यात येणार आहे, बरोबर. MPSC ने 2021 पासून सुरुवात केली स्किल टेस्ट घ्यायला. तर बघा 2021 ची ही पहिली स्किल टेस्ट झाली होती, तेव्हा मेन्सचा पेपर झाला होता 13 ऑगस्टला आणि स्किल टेस्ट झाली होती 7 एप्रिलला. म्हणजे जवळपास म्हणजे स्किल टेस्ट जी होती ही ठरली होती की 7 एप्रिलला घ्यायचं, पण पहिल्यांदा स्किल टेस्ट होणार होती आणि पहिल्यांदा स्किल टेस्ट होण्यासाठी खूप मोठा सेटअपची गरज असते, बरोबर. एवढे कम्प्युटर्स, एवढं सिस्टीम अपडेट करणं, म्हणून काय झालं होतं 7 एप्रिलची रद्द होऊन 31 मेला आपली स्किल टेस्ट घेण्यात आली होती. किती मध्ये 2021 मध्ये. म्हणजे जवळपास 8 ते 9 महिन्याचा कालावधी होता मेन्स मध्ये आणि स्किल टेस्ट मध्ये. तेच जर आपण 2022 मध्ये पाहिलं तर 2022 चा मेन्सचा पेपर हा 4 मार्चला झाला. कितीचं झालंय तर 2022 चा मेन्सचा पेपर हा 4 मार्चला झाला आणि स्किल टेस्ट कधी झाली तर 24 ते 25 जुलैला झाली. म्हणजे 24 जुलै जे होते 24 जुलैला इथे मराठीची स्किल टेस्ट झाली होती आणि 25 जुलैला इथे इंग्लिशची स्किल टेस्ट झाली होती. म्हणून लक्षात घ्या आता 4 मार्च पासून जर आपण जुलैपर्यंत पकडलं तर जवळपास 4 महिने 20 दिवस एवढा कालावधी त्यामध्ये होता. आता या दोन्ही याच्यावरून जर आपण अनालिसिस करून काढायचं ठरवलं की 2023 मध्ये एक्झॅक्टली काय होईल, तर लक्षात घ्या इकडे 8 ते 9 महिने एवढा मोठा टाइम पिरियड का बरं आहे. कारण पहिल्यांदा स्किल टेस्ट होणार होती, म्हणून हे 8 ते 9 महिन्याचा कालावधी इथे कदाचित घेण्यात आला असेल. कारण एवढा मोठा सेटअप आपल्याला करावा लागतो, म्हणून कदाचित इथे जो आहे हा वेळ जास्त घेण्यात आला. पण 2022 ला फक्त जर आपण पाहिलं 4 महिने 20 दिवसाचा कालावधी झाला होता. 4 महिने 20 दिवस म्हणजे अप्रॉक्सिमेटली तुम्ही 5 महिने पकडा, 5 महिने. मग आता जर आपण 2023 वर गेलो तर 2023 ला सुद्धा जवळपास 5 महिन्यांमध्ये आपली स्किल टेस्ट ही होईल. मग बघा आपला मेन्सचा पेपर 13 डिसेंबरला झाला आणि विशेष म्हणजे यावर्षी दोन्ही पेपर एकाच दिवशी घेण्यात आले, बरोबर. म्हणजेच आपला 17 डिसेंबरला मेन्सचा पेपर झालेला आहे आणि आता स्किल टेस्ट केव्हा होईल तर जवळपास आपण पकडू एक अंदाजित जर म्हटलं तर जवळपास 5 महिन्यांनी स्किल टेस्ट घेण्यात येईल. जवळपास 5 महिन्यांनी स्किल टेस्ट ही घेण्यात येणार आहे. मग बघा डिसेंबर पासून जर आपण कुठेतरी 5 महिने पकडले तर आपलं जर एक अंदाज लावायचा म्हटला तर एप्रिल मध्ये किंवा मे मध्ये ही आपली स्किल टेस्ट होऊ शकते. एप्रिल किंवा मे मध्ये आपली स्किल टेस्ट जी आहे ही होऊ शकते. ओके, आता हा काही आपला अंदाज नाही आहे, पूर्ण आपण जे अनालिसिस केलं पूर्ण तुमच्या समोर अनालिसिस केलेलं आहे. मी स्वतःहून त्यामध्ये कुठलाही डाटा आणलेला नाही. 21 ला 8 ते 9 महिने लागले, 22 मध्ये 4 महिने लागले, तसंच 2023 ला जवळपास 5 महिन्यांनंतर ही स्किल टेस्ट घेण्यात येईल. जसं एप्रिल किंवा मे मध्ये ही स्किल टेस्ट घेण्यात येईल. पण आणखी एक महत्वाची गोष्ट, एप्रिल मध्ये काय आहे आपली तर राज्यसेवेची परीक्षा आहे. ओके, त्यामुळे MPSCच्या शेड्यूल मध्ये बसून ही स्किल टेस्ट घेण्यात येणार आहे. जवळपास जर आपण तसं गेसिंग पाहिलं तर तुमची स्किल टेस्ट ही एप्रिलच्या एंडिंगला किंवा मेच्या स्टार्टिंगला एक आपण अंदाज लावू शकतो की होऊ शकते. कारण तोच टाइम पिरियड असा आहे जो MPSCच्या शेड्यूल मध्ये कुठेतरी खाली आहे किंवा रिकामी जागा आपल्याला त्यामध्ये दिसते. MPSCचं वेळापत्रक जर पाहिलं तेव्हाही तुम्हाला व्यवस्थित समजेल या गोष्टी. ओके, तर आपलं आता क्लिअर झालं की सेकंड आन्सर की केव्हा येईल आणि स्किल टेस्ट केव्हा होणार आहे, तुम्हाला कधीपर्यंत प्रॅक्टिस करायची आहे. तर बघा
आणखी एक महत्वाचा मुद्दा विद्यार्थ्यांनी विचारला होता तो म्हणजे आचारसंहितेचा काय परिणाम होऊ शकतो, येणाऱ्या स्किल टेस्टवर आचारसंहितेचा काय परिणाम होऊ शकतो. तर बघा आपल्याला त्यासाठी माहिती पाहिजे की आचारसंहितेचा ज्याही आपल्या गव्हर्नमेंट जॉबसाठीच्या जेवढ्याही परीक्षा होतात त्याच्यावर कोणता परिणाम होत असतो. तर बघा आचारसंहितेमध्ये लक्षात ठेवायचं परीक्षा पण होत असतात, जर त्या दिवशी मतदान नसेल तर परीक्षा होतात, रिझल्टही लावता येतो, आन्सर की पण देता येते, म्हणजेच आचारसंहिता लागली तरीही आपली सेकंड आन्सर की येणार आहे. बरोबर, सेकंड आन्सर की येणार आहे. आचारसंहिता लागली तरी पण सेकंड आन्सर की येईल. आचारसंहिता जवळपास मार्च मध्ये लागणार आहे आणि आपली गेसिंग डेट सुद्धा मार्चच आहे आन्सर की साठी. सो आन्सर की तर येईलच. जाहिरात आधीच वेळापत्रक जर आले असेल तर जाहिरात देता येते. सरळ सेवेची जाहिरात वेळापत्रक नसतात म्हणून ते येणार नाही, आपली सरळ सेवेची जाहिरातच नाहीये. नियुक्ती पत्र देता येत नाही म्हणजे तुमची नियुक्ती होणार नाही आचारसंहितेमध्ये. तर लक्षात घ्या आपलं काय पॉइंट आहे की स्किल टेस्ट होईल का, तर येस आचारसंहिता जरी असली तरी स्किल टेस्ट घेण्यात येईल आणि आचारसंहिता जरी असली तरी सेकंड आन्सर की पण देण्यात येणार आहे. म्हणजेच जेवढेही मेन्सचे विद्यार्थी आहेत, जेवढे ग्रुप सी मेन्सचे विद्यार्थी आहेत त्यांनी एक गोष्ट ऐकून घ्या की आचारसंहितेचा आपल्या पूर्ण परीक्षा पद्धतीवर कुठलाही परिणाम होणार नाहीये. कारण आपलं जे परीक्षेचं जे शेड्यूल आहे हे आधीपासून फिक्स बनलेलं आहे. बरोबर, म्हणून आचारसंहितेचा आपल्या ग्रुप सी मेन्सच्या परीक्षेवर कुठलाही परिणाम होणार नाही. ओके, आता जवळपास मी तुमची इथे 2 ते 3 प्रश्नांचे उत्तर हे दिलेले आहेत. आणखी कोणाला काहीही प्रश्न असतील किंवा तुमचा ग्रुप सी मेन्सच्या बाबतीत किंवा स्किल टेस्टच्या बाबतीत कुठलाही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट मध्ये मला कमेंट करू शकता. मी प्रत्येकाच्या कमेंटचा रिप्लाय हा देणारच आहे, कारण स्किल टेस्ट म्हणा किंवा हे म्हणा पेपर खूप दिवसाचा झाला, आता कुठेतरी पेशन्स संपायला आलेले आहेत किंवा किती प्रॅक्टिस करायची मॅडम, किती काय करायचं, कधीपर्यंत करायचं, हे सुद्धा बऱ्याच जणांचे प्रश्न येत होते. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि काहीही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगू शकता किंवा डिस्क्रिप्शन मध्ये आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुमचे प्रश्न हे विचारू शकता. आणि निश्चितच तुमच्या येणाऱ्या प्रश्नांचे उत्तर देण्याचे माझं कर्तव्य आहे आणि मी ते नेहमी देत असते, जसं मी आता तुमच्या 2 ते 3 प्रश्न इथे क्लिअर केलेले आहेत. ओके, थँक्यू.